एक स्वच्छंद अवखळ मुलगी होती, 22-23 वर्षांची. एका चांगल्या कंपनीत जॉबला होती, पगारही चांगला होता. गावाकडे घर होतंच, पण वडील वाल्यानंतर 2-3 वर्षात दोघींनी मिळून घर सांभाळलं होतं आणि शहरामध्ये एक छानसा फ्लॅट भाड्याने घेतला होता. एकदाचीच 2 दिवस सुट्टी आली तशी आई प्रभाला म्हणाली, प्रभे लग्नाचं काय करतेस? आज आईला अचानक काय झालं? प्रभा आश्चर्याने आईकडे बघू लागली. आई बरी आहेस ना? तर मला काय दाढ भरली? मग अचानक लग्नाचं काय बोललीस? अगं काल शांतीचा फोन आला होता. कोण शांता? अगं तुझी शांता मावशी, 20 गावची. तिने एक मुलगा बघितला आहे तुझ्यासाठी. चांगला सरकारी नोकर आहे म्हणे, पगारही भरपूर आहे, एकुलता एक आहे, घरी शेती आहे, आई वडीलही चांगले आहेत. आई अगं सगळे असंच सांगतात, नंतर एक एक गोष्टी बाहेर पडतात. आणि समजा हे खरं आहे असं ठरलं तर मुलाच्या त्याच्या घरच्यांच्याही काही अपेक्षा असणारच ना. त्यांनाही मुलगी सुंदर लागणार. आणि मी सुंदर नक्कीच नाही. कोण म्हणतं तू सुंदर नाहीस म्हणून? अगं सौंदर्य काय फक्त रंगरूपावर असतं का? आणि एक लक्षात ठेव, प्रत्येकाची नजर दृष्टिकोन वेगळा असतो. तसं नसतं तर या जगात किती अविवाहित राहिले असते कुणास ठाऊक. आणि हे बघ, तुझा फोटो शांतीनं त्यांना दाखवला आहे, पण त्यांना तुला एकदा प्रत्यक्ष बघायची आहे म्हणून शांतीनं तिच्या घरीच बोलावलं आहे, आपल्यालाही आणि त्यांनाही. तेव्हा 2-3 दिवस सुट्टी टाक, आपल्याला आज निघायचं आहे. आई तू पण ना. अगं मला अगोदर सांगायचंच तर खरं, तशी मला सुट्टीच आहे 2 दिवस, पण थोडा विचार तर करू दे. हे बघ प्रभे, मुलीच्या जातीने जास्त विचार करायचा नसतो. असे तुझं लग्नाचं वय होऊन गेले आणि स्थळ स्वतःहून चालून आले तर मोडता घालू नकोस. ऐक माझं. आईचा स्वर बोलता बोलता हळवा झाला होता. डोळ्यात आश्वासनी गर्दी गेली होती. प्रभाला राहिलं नाही, ती पटकन उठली, सोफ्यावरून आईजवळ गेली. आई काय हे रडतेस कशाला? हे बघ, मी तुझ्या शब्दाबाहेर नाही, पण तुला काही सांगायचं होतं. म्हणजे सांगणारच होते, पण अजून त्या बाबतीत विचार केला नव्हता. हे बघ, माझ्यासोबत एक मुलगा आहे ऑफिसला, अवि नाव त्याचं, चांगल्या घरचं आहे, आई वडील शिक्षक आहेत, कोणत्या गोष्टीची कमतरता नाही. म्हणजे तुमचं ठरलंय की काय? आईने घाबरून विचारलं. नाही गाई, अजून तोही घरी बोलला नाही आणि मीही पण नाही. मी तुला आता सांगितलं ना. हे बघ प्रभे, हे स्थळ बघून घे, जमलं तर ठीक, नाहीतर तुझी तू मोकळी आहेस निर्णय घ्यायला. चलतेस का मग? आईचा स्वर पुन्हा खाली आला, विनवणीचा स्वर. प्रभाचा नाराज झाला, तिने होकार दिला तसा आईचा चेहरा उजळला. चल तर मग कर तयारी. अगं आई तयारी काय करायची त्यामध्ये? एक ड्रेस घेते, तू तुझे कपडे घे, एक बॅग, बस झाली. आईने न बोलता कपडे भरले. आईची एक बॅग आणि प्रभाच्या 2. आई अगं काय हे? प्रभे काहीच बोलू नकोस. लग्नाची पोरगी तू, 2 कपडे जास्तीचे नकोत का? साड्या आणि ड्रेस ब्रीफकेसमध्ये आहे तुझं, बाकी कपडे बॅगमध्ये, माझी बॅग सेपरेट. का ग प्रभे? लग्न जमलं तर मग तिथं मला थांबावं लागेल, तयारी करावी लागेल, त्यांना आपलं गावाचं घर दाखवावं लागेल. हे भाड्याचं घर पाहून थोडीच कोणी लग्न करणार आहे? प्रभा काही बोलली नाही, पण तिला अजाणतेपणी अस्वस्थपणा जाणवत होता. आपण जायला नको असं वाटत होतं, पण नकार द्यायला शब्दही सापडत नव्हते आणि कारण. दुपारी जेवण करून त्या निघाल्या. रात्री 8च्या सुमारास 20 गावला पोहोचल्या. शांतमावशी यांची वाटेल बघत होती. यांना पाहून तिला आनंद झाला. तिने प्रभाच्या डोक्यावर हात फिरवला, कडा कडा बोटं मोडले. आलीस पोरी, बरं झालं, तुमचीच वाट बघत होते ग. चला जेवून घ्या, मग बोलत बसू. मावशी? मावसा दिसत नाही ते. अगं ते गावाला गेलेत त्यांच्या कामासाठी, त्यांना उशीर होईल याला सांगून गेलेत. आणि उद्या तुला बघायला पाहुणे येणार आहेत ना, त्याची पण तयारी करायची होती. कसली तयारी गं?
तुला नाही कळणार, आमचं गुपित आहे ते. मावशीने हसून विषय टाळला. गप्पा मारता मारता जेवण झाली. प्रभाची नजर घरभर फिरत होती. ती 4-5 वर्षांपूर्वी मावशीकडे आली होती. घर जुनं होतं, मोठं होतं, पण अस्वस्थ करणारं होतं. आपल्याला असं नेमकं का होतंय, का वाटतंय ते प्रभाला कळत नव्हतं. मावशीचं लक्ष प्रभाकडे गेलं. पोरी, काय झालं, तुझं लक्ष नाही जेवणाकडे? प्रभा गोंधळली. नाही नाही, काही नाही, थोडं अस्वस्थ वाटतं एवढंच. मावशी खळाळून हसली. लग्नाच्या विचाराने पोटात गोळा येतोय का? म्हणजे लवकरच लाडू खाऊ घालशील लग्न झाल्यावर. प्रभाला आवडलं नाही तिचं बोलणं, पण तिने लक्ष दिलं नाही. जेवण झाली. अंथरून टाकून दोघी बहिणी गप्पा मारत बसल्या. प्रभाची नजर घरभर फिरत होती. मावशी, बाथरूमला जायचं आहे. जा की मग, बाहेरच तर आहे. प्रभा जागची हल्ली नाही. का ग, जा की? नाही, नको. आणि नकळतपणे तीही गप्पांमध्ये सामील झाली. बराच वेळ झाला. शांते, 12 वाजत आले. दाजींचा अजून पत्ता नाही ग. वच्छे, त्यांची काळजी करू नकोस. त्यांना दिवस रात्र सारखंच आहे. कधी रात्री 1 वाजता येतात, नाहीतर सकाळी 3 वाजता, पण येतील. आपण झोपू आता, चला. प्रभाला तर हवे ना. मावशी, मी जाऊन येते. जाशील का? घाबरणार नाहीत ना? नाहीतर मी येते. नाही नाही, जाते मी. प्रभाला भीती वाटत होती, पण अवघडल्यासारखं वाटत होतं. तिने कसा तरी दरवाजा उघडला. बाहेर नजर फिरवली. शहरातील लाईटमध्ये वावरण्याची सवय असल्याने हे मंद प्रकाशाचं वातावरण गूढ वाटत होतं. बाहेरील ओसरीत पिवळा बल्ब जळत होता. आणि एका कोपऱ्यात भिंतीजवळ टॉयलेट होतं. भिंती जुन्या, टॉयलेटही जुनं. तिला आठवलं, पाण्याची सोय मध्ये नाही, बादली भरून घेऊन जावे लागेल. तिने आजूबाजूला बघितलं, कोपऱ्यात बादली ठेवली होती. तिने जास्त विचार न करता बादली हौदात बुडवली आणि नकळत तिचं लक्ष समोर गेलं. कंपाऊंडच्या पडक्या भिंतीजवळ कुणी होतं. एकटक प्रभाकडे पाहत होतं. प्रभाची अवस्था अवघड झाली होती. तिने कशी तरी बादली भरली आणि टॉयलेटकडे जायला लागली. तशी ती व्यक्ती समोरील बाजूने दिसायला लागली, नंतर अदृश्य झाली. प्रभाच्या अंगावर सरसरून काटा आला. ती कशी तरी टॉयलेटपर्यंत पोहोचली, कार्यभाग उरकला, पण तिची बाहेर यायची हिंमत होत नव्हती. प्रचंड भीतीने ती घामेघूम झाली होती. तिने हळूच दरवाजा उघडला, बाहेर डोकावली, कुणी नव्हतं. बाहेर आली, टॉयलेटचा दरवाजा बंद केला आणि लक्ष पुन्हा कंपाऊंडच्या बाहेर गेलं. अंधारात कुणी होतं आणि आता ती आकृती हलत होती. नाही, हे काहीतरी वेगळंच आहे. ते तिच्या दिशेने हळूहळू सरकायला लागलं. तशी प्रभाच्या हातून बादली सुटली. ती ओढायला लागली. आई, आई, घामेघूम झाली. तिचा आवाज ऐकून दोघी बाहेर धावत आल्या. तिची अवस्था पाहून तिची आई घाबरली. प्रभा, काय झालं? आई, इथे कोणतरी आहे, म्हणजे होतं, म्हणजे आहे. दोघींनी आजूबाजूला बघितलं, कुणी नव्हतं. प्रभा, बाळा कुणी नाही ग. चल, तुला भास झाला असेल. नाही, भास नाही. ते तिथं उभं होतं, माझ्याकडे हात करून मला बोलवत होतं आणि हळूहळू माझ्याकडे सरकत होतं. मी ओरडले, तसं गायब झालं. मावशी समजली. तिने सहेतुक प्रभाच्या आईकडे बघितलं. नक्की वंदी असणार. वंदी? कोण वंदी? कोणी नाही. चल तू, किती घाबरली आहेस. तिघी घरात आल्या. मावशीने दार बंद केलं. प्रभा घामेघूम झाली होती. तिची आई तिचं घाम पुसत होती. मावशी, तू सांगितलं नाहीस कोण वंदी ते? विसरलीस? अगं, आपली वंदी. आणि मावशीने सांगायला सुरुवात केली. आणि वंदीचा चेहरा प्रभाला समोर दिसायला लागला.